आपल्याला खूप वेळ झालाय, आपल्याला लवकर आवरायला पाहिजे. मला पण दुधा प्यात वेळ झाला. अरे देसाई मॅडमचं कसली गहाण आहे रे हे, तर रोजच असेल तर कुठे. चल आपला पण आवरूया आणि जाऊया, आपला पण खूप वेळ झाला. खूप वेळ विद्या कचरा टाकायला येतेस का? हो एक मिनिट जाऊया. हा ये ये. आज पहिले कचरा बाहेरच का? अरे तर याचं जराने आदर घालायला पाहिजे बायका. काय तर त्यांनी कचरा बाहेरच टाकला ना? अरे होय रे, त्यांना काय तर आदर घडायला पाहिजे. आपण काय करायचं? काय आयडिया? आपण काय करायला माहिती काय? बरोबर केलं. दूध नाही, पेपर नाही, कुठे ठेवलंय माझ्या काय पेपर तर खाली का ठेवलंय? आणि पोर काय करायचं आता? यांना कसं करायचं? आपण चल दरवाजा वाजतो काय.
दीपा वहिनी हो दीपा वहिनी काय नाही पेपर आणि दूध पेपर खालीच ठेवलेत पायरी खाली दोन दिवस झाले असं चाललंय पोरांचं त्या होय माझं पण तसंच केलं त्यांनी तिथंच ठेवलं आता तिथे पिशवी अडकवली असते त्यात नाही ठेवत तिथे कट्ट्यावरती पेपर आणि दूध ठेवतात दोन दिवस झालं तसं काय पोरांचं काय समजेना झाले उद्या सकाळी लवकर उठून मी तरी काय विचारणार बाई त्यांना ती तशी का करा लागल्या नाही विचारूया आपण उद्या सकाळी लवकर उठूया आणि विचारूया त्यांना जा बरं उद्या विचारूया अरे अरे थांब अरे थांबा पोरानो अरे किती दिवस झालं तुम्ही जिन्यामध्ये दूध आणि पेपर ठेवून जायला लागलाय काय चालवलंय तुम्ही मी 10 मिनिटं झालं घरातला काम धंदा सोडून इथं तुमची वाट बघत बसले तुम्हाला जाब मला विचारायचं आहे तुम्ही तसं का ठेवून जाताय माझ्या पण तिथं कट्टी ठेवत आहे दोन पावलं सोडून तुम्हाला पिशवी ठेवता येत नाही तेवढं मॅडम हाच प्रश्न आम्ही तुम्हाला देखील विचारू शकतो ना काय झालं रोज पाहतोय मॅडम तुम्ही कचरा कुंडी जवळ कचरा दोन पावलं पुढे टाकून जर टाकला तर तो कचरा कुंडीत जायला ना कचरा मग सगळे टाकतात काय झालं तुम्ही सुशिक्षित आहेत ना तुम्हाला काय नको तुम्ही जर सुरुवात केली तर सर्वजण कचरा कुंडी टाकतील ना कचरा नाही आपलं चुकलंच आपण कचरा कुंडीत न टाकता आपण साईडला रोज टाकत होतो त्या मुलांनी आपल्या चूक लक्षात आणून दिली तरी म्हणले मोर असे करत नाहीत असे काय करत आहेत रोज तर व्यवस्थित ठेवत आहेत नाही आपलं चुकलंच बरोबर आहे आपण काय करूया आजपासून आपल्यापासून सुरुवात करूया कचरा कुंडीतच कचरा टाकूया कचरा टाकून मी एक भारतीय आहे स्वच्छतेची सुरुवात मी माझ्यापासून करणार मी स्वतः कचरा करणार नाही आणि कुणालाही करू देणार नाही कारण आम्ही सर्वजण आहोत